गणेशदत्त गुरुभ्यो नमः। जन्म घेणे व जन्म होणे या दोन्हीत फरक आहे। आपला जन्म होणे हे आपल्या हातात नाही, तसेच मृत्यूही आपल्या हातात नाही। अनियंत्रित जीव आहे हा, पण सत्पुरुषांच्या बाबतीत जन्म घेणे व देह सोडणे दोन्हीही त्यांच्या हातात असते। पाणी हे जसे कोणासाठी किंवा कोणापुढे वाहत नाही, ते वाहत असते त्याच्या वाहणे या गुणधर्मामुळे। पातळपणा हा त्याच्या गुणधर्मामुळे। तसेच सत्पुरुषांची शक्ती व गुण हे आपल्या कोणामुळे कार्य करत नाही। जीवन समर्पण करणारी माणसे जन्माला येतात, ते इतरांना शिकवून शहाणे करून सोडतात, त्यांच्याकडून सेवा करवून घेतात, यालाच कार्य असे म्हणतात। धर्म स्थापन करणे, त्याला आलेली ग्लानी दूर करणे, त्याला तेजस्विता आणणे व हे सर्व करण्यासाठी सर्वांना एका सूत्रात बांधणे हे होण्यासाठी विशिष्ट व्यक्तींचा जन्म व्हावा लागतो व अशा व्यक्ती म्हणजे सत्पुरुष। श्री गुरुदेव दत्ता।